स्वराज्याचा धगधगता निखारा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाचा, त्यागाचा इतिहास आता लोकांसमोर येत आहे. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्य औरंग्याच्या मोगली खात्रीत सापडलेलं असताना छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि स्वराज्याच्या महाराणी येसूबाई यांचं पुढे काय झालं? एकीकडे पतीचा निगृण मृत्यू, दुसरीकडे छत्रपतींची गादी रिकामी, त्यात स्वराज्यातील एक एक गड मोगलांच्या ताब्यात जात होता. तसेच शिवरायांचा वंश आणि स्वराज्य नेस्तोनाबूत करायला आलेला औरंगजेब स्वराज्याच्या दारात होता. आणि भयंकर म्हणजे राजधानी दुर्गराज रायगडालाच मोगली वेढा पडला होता. इतक्या दुर्दैवी परिस्थितीमध्ये महाराणी येसूबाईंचं पुढे काय झालं? त्यांचं जीवन कसं व्यतीत झालं? येसूबाईंसारखं वनवास इतिहासात फारच कमी जणांच्या वाट्याला आलं असेल. त्याचा मागोवा उपलब्ध माहितीच्या आधारे आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. खूप महत्त्वाचा परंतु इतिहासाने नेहमी दुर्लक्षित केलेला विषय आहे हा, जो प्रत्येकाला माहिती असणे गरजेचं आहे. नमस्कार, जय शिवशंभू मंडळी. मी प्रणय बाळकृष्ण पाडावे आणि तुम्ही पाहत आहात मराठमोळं चॅनल यूट्यूब मराठी. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. सखी राज्ञी जयती असं येसूबाईंचं वर्णन स्वतः छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या नखशिकांत या ग्रंथात केलं आहे. आणि शंभूराजांच्या शब्दांना साजेशा होत्या महाराणी येसूबाई. छत्रपती संभाजी महाराजांसारख्या निखाऱ्याला पदरात बांधून मायेची फुंकर घालत संसार करणं सोपी गोष्ट नव्हे. सदैव पायाला वादळ असणारे संभाजी महाराज स्वराज्य सुरक्षित आणि विस्तारित करण्यासाठी गरुड भरारी घेत होते. त्याचवेळी रायगडावरून स्वराज्याची राखण करणाऱ्या येसूबाई कुशल राजनेत्या होत्या. गडावर येणारे वाद तंटे त्या स्वतः सदरेवर बसून हाताळत असत आणि शत्रूच्या आक्रमणाला तोंड देण्यासाठी त्या रणनीती देखील आखत असत. पिलोजीराव रघोजीराव शिर्के यांच्या घराण्यात जन्मलेल्या जीवबाई अथवा राजसबाई म्हणजेच महाराणी येसूबाई होय. येसूबाईंचा विवाह धर्मवीर संभाजी महाराज यांच्यासोबत झाला त्यावेळी येसूबाईंचं वय हे जेमतेम 6 ते 7 वर्ष होते. त्यामुळे त्यांच्या आयुष्याची जडणघडण ही महासाहेब जिजाऊंच्या देखरेखीखाली झाली आणि याचा परिणाम हा महाराणी येसूबाईंच्या जीवनावर झालेला दिसतो. रणांगणावर त्यांचे पराक्रम नसले तरी त्यांचे राजकारण आणि स्वराज्यासाठी सदैव तत्परता त्यांच्या आयुष्यात दिसून आली. येसूबाई स्वराज्याची धुरा चपकळपणे सांभाळत असत. स्वराज्य कारभार चालवण्यासाठी महाराणी येसूबाई यांच्या नावाची मोहर धर्मवीर संभाजी महाराजांनी बनवून घेतली. त्या मोहरेवरील मजकूर असा होता की श्री सखी राज्ञी जयती. महाराणी येसूबाईंच्या जीवनात जेवढी संकटे आली तेवढी कदाचित राजघराण्यातील कोणत्या स्त्रीवर आली असतील. एवढे सर्व राजवैभव असूनही आयुष्यात दुर्दैव त्यांच्या पाठीशी लागले होते. लग्नानंतर येसूबाईंनी संसार मांडला, तोही छत्रपती संभाजी महाराजांसारख्या सिंहाच्या छाव्याबरोबर. अगदी कमी वयात लग्नानंतर पती जिवंत असताना सुद्धा येसूबाईंना काही दिवस विधवेचं जीवन जगावं लागलं होतं. ते म्हणजे आग्र्यावरून सुटल्यावर शिव छत्रपतींनी छोट्या संभाजींना लपवून ठेवून अफवा पसरवली की युवराजांचा काळ आला. त्यामुळे संभाजीराजे सुखरूप स्वराज्यात येईपर्यंत येसूबाईंना विधवा म्हणून जगावे लागले होते. त्या कोवळ्या वयात येसूबाईंच्या मनाची काय अवस्था झाली असेल. मात्र येसूबाईंच्या सामर्थ्यावर, त्यांच्या धैर्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा किंचितही शंका नव्हती. म्हणूनच तर स्वतः छत्रपती शिवरायांनी स्वराज्याच्या कुलमुक्त्यार पदाची शिक्केकट्यार येसूबाईंना प्रदान केली होती. त्या स्वराज्याच्या पहिल्या कुलमुक्त्यार होत्या. कुलमुक्त्यार ही पदवी खूप मोठी होती. महाराज मोहिमेसाठी बाहेर गेले तर राज्याचे सर्व अधिकार हे कुलमुक्त्यार व्यक्तीकडे यायचे. ह्यावरून आपण समजू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांना किती विश्वास होता येसूबाईंवर, त्यांच्या सुनबाईंवर. आणि शिवरायांनी इतकं विश्वास दाखवणं म्हणजे समोरचा माणूसही तसा असावा लागतो. छत्रपती शिवरायांच्या महानिर्वाणानंतर स्वराज्याचे लचके तोडण्यासाठी मुघलांची 5 लाखाची फौज घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात आला होता. शिवराय गेल्यानंतर स्वराज्य सहजपणे ताब्यात घेता येईल असा त्याचा मनसुबा होता. पण छत्रपती संभाजी महाराज यांनी निकराने औरंगजेबाचा मनसुबा उधळून लावला. एकीकडून सिद्धी, एकीकडे पोर्तुगीज आणि एकीकडे मुघल, निजाम, इंग्रज, तर एकीकडून स्वराज्याच्या मुळावर उठलेले स्वकीय अशी सर्व बाजूने शत्रूंची फौज असताना छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या पराक्रमावर शत्रूला धूळ चारली. यात त्यांना साथ मिळाली ती त्यांच्या सौभाग्यवती महाराणी येसूबाई यांची. सतत स्वारीवरती असणाऱ्या संभाजीराजांची स्वराज्याची दोर येसूबाई सांभाळत होत्या. न्याय निवाडापासून ते स्वराज्याचा सांभाळ त्या जोमाने करत होत्या. छत्रपती संभाजी महाराज गडावर नसताना सुद्धा गडावरती कोणतेही राजकारण त्यांनी शिजू दिले नाही. इसवी सन 1689 मध्ये छत्रपती संभाजी महाराज
मुघलांच्या ताब्यात सापडले. रोज छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या येसूबाईंना येत होत्या. त्यांनी स्वतःला सांभाळत स्वराज्य संरक्षण यावर लक्ष दिले. मराठ्यांचे मनोधैर्य खचू नये याची त्यांनी काळजी घेतली. आपल्या धन्याचे होणारे हाल अपेष्टांच्या बातम्या ते एकांतात पचवत राहिल्या. त्यांच्या मनाची काय परिस्थिती झाली असेल त्यावेळी. जीवापाड प्रेम करणाऱ्या आपल्या सौभाग्याच्या शरीराच्या चिंध्या होणाऱ्या बातम्या ऐकून किती तिळतिळ तुटलं असेल त्यांचं अंतःकरण. पण परिस्थिती नाजूक होती आणि ती सावरण्यासाठी त्यांना ते दुःख पचवण्याची गरज होती. आणि जिजाऊ शिवराय आणि शंभूराजे यांच्या सहवासात वाढलेली व्यक्ती मागे हटेलच कशी. आणि महाराणी येसूबाई त्या परिस्थितीशी लढत राहिल्या, कारण स्वराज्यात छत्रपती नसताना लाखाचा मुलूक सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. अखेर 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाने संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे ठार मारले. महाराजांच्या हत्येनंतर न खचता महाराणी येसूबाई खंबीरपणे उभ्या राहिल्या. महाराणी येसूबाई यांच्या कर्तृत्वाला आणि त्यागाला इथेच तर सुरुवात झाली होती. त्यांच्या पतीच्या मृत्यूचे दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची विस्कटलेली घडी सरळ करायला सुरुवात केली. नियमाप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा शाहूराजे गादीवर बसायला हवे होते, परंतु शाहू महाराज लहान होते. महाराणी येसूबाई यांनी आग्रह केला असता तर छोट्या शाहूचा राज्याभिषेकही झाला असता. पण तत्कालीन परिस्थिती पाहता त्यांच्या लक्षात आले की स्वराज्य टिकवायचे असेल तर मुलाच्या प्रेमापेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व दिले पाहिजे. त्यांनी पुत्रप्रेम बाजूला सारून आपल्या पुत्र समान धीर राजाराम महाराज यांना गादीवर बसवले व स्वतः त्यांच्या वतीने काम करण्यास सुरुवात केली. त्यांच्या या स्वार्थ त्यागामुळेच सर्व मराठा सरदार एकत्र राहिले, शत्रूसोबत लढत राहिले. मात्र महाराणी येसूबाई यांच्या आयुष्यातील घनघोर वनवासाची ही सुरुवातच होती. छत्रपती संभाजी महाराजांना ठार मारल्यावर औरंगजेबाच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या होत्या. स्वराज्याचा घास घेण्यासाठी त्याच्या आदेशाने जुल्फिकार खान रायगडाला वेढा मांडून बसला होता. औरंगजेबाच्या सैन्याने चहूबाजूंनी आक्रमण करून स्वराज्याचे लचके तोडायला सुरुवात केली होती. आणि राजाच बंदिवान झाला तर राज्यकारभार हाकणे हे अवघड झाले असते. येसूबाईंनी त्यावर उपाय काढला. त्यांनी राजाराम महाराजांना सुचवले की त्यांनी रायगडाच्या वेढ्यातून बाहेर पडून जिंजीच्या किल्ल्यात तळ ठोकावा व रायगड वेढ्यात अडकल्याने संपूर्ण राजधानी जिंजीला हलवावी. स्वराज्याचा खजिना मोगलांच्या हाती पडता कामा नये अशी सोय करावी. असे केल्याने रायगडाचे महत्त्व कमी होऊन त्या वेढ्यातून औरंगजेबाला फारसे काही गवसणार नाही. म्हणजे स्वराज्य राखण्यासाठी त्या स्वतःला तोफेच्या तोंडी द्यायला तयार होत्या. कल्पना बिनतोड होती, पण वहिनीला आणि छोट्या शाहूला वेड्यात एकटे सोडून निघून जाणे हे राजारामांना पटत नव्हते. पण येसूबाईंनी राजाने नात्यांपेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व दिले पाहिजे हे त्यांना पटवून दिले. अखेर जड अंतकरणाने छत्रपती राजाराम महाराजांनी रायगड सोडला आणि मग येसूबाईंच्या सत्वपरीक्षेला सुरुवात झाली. स्वराज्यासाठी इतकं मोठं त्याग करायला महाराणी येसूबाई सज्ज झाल्या आणि होणारच हो. धर्मासाठी आऊसाहेबांच्या आणि आबासाहेबांच्या स्वराज्याखातर 40 दिवस नरक यातना सहन करत देहाची लक्तर करणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या. त्या खंबीर होत्या, म्हणूनच शंभूराजे रक्त आटवून महिन्यानमहिने 10 शत्रूंसोबत लढा देऊन स्वराज्य संवर्धित करू शकले होते. राजाराम महाराज रायगडावरून यशस्वीपणे निसटल्यावर येसूबाईंनी तब्बल 8 महिने दुर्गराज रायगड झुंजवला. इकडे राजाराम महाराज सुद्धा जिंजीत अडकल्याने मदतीची आशा धुसर होती. त्यात कपटी औरंग्याने फितुरांच्या मदतीने रायगडावर जोरदार प्रहार सुरू केले. परंतु मराठ्यांच्या ऊर्जेचा उगमस्थान असलेला शिवशंभूंचा दुर्गराज रायगड तो शत्रूसमोर नमेलच कसा. महाराणी येसूबाईंनी 8 महिने निकराने किल्ला लढवला. मात्र स्वराज्याला फितुरी नावाची कीड लागली होती आणि या आपल्याच माणसातील फितुरांनी पुन्हा दगा केला. त्यामुळे गड लढवणं कठीण होऊन बसलं. त्यामुळे महाराणी येसूबाईंनी जुल्फिकार खानासोबत बोलणी करून आणखी जीवितहानी टाळण्यासाठी दुर्गराज स्वराज्याची राजधानी शिवशंभूंचा रायगड मोगलांच्या स्वाधीन करण्याचा निर्णय घेतला. येसूबाई आणि शाहू महाराजांसहित गडावरील इतर मंडळीस अटक केली गेली. येसूबाईंना शिवरायांची शिकवण होतीच की प्रसंगी गड किल्ले शत्रूला द्यावेत, पण स्वराज्य राखावे. दिलेले किल्ले लढून परत मिळवता येतात, पण गेलेले स्वराज्य परत मिळवता येत नाही. शत्रूने बंदी बनवले तरी सुटता येते, हा इतिहासही शिवरायांनी घडवून येसूबाईंसमोर आदर्श ठेवला होता. परंतु दुर्दैवाने येसूबाईंना त्यांच्यासारख्या युक्तीने स्वतःची सुटका करून घेता आली नाही. कारण शिवरायांचे कारनामे हे शिवरायांशिवाय इतरांना जमणे खरंच कठीण. त्यानंतर
महाराणी येसूबाई, शाहू महाराज आणि त्यांच्यासोबत जी अटक मंडळी होती त्यांना सोडवण्यासाठी मराठ्यांकडून किंवा छत्रपती राजाराम महाराजांकडून प्रखर असे प्रयत्न झालेले दिसत नाही. शंकररावजी महाडिक यांकडून मात्र खूप प्रयत्न झाले होते, मात्र त्याचा हवा तसा परिणाम झाला नाही. त्यामुळे येसूबाईंना आपली उमेदीची 29 वर्षे स्वराज्याचे शत्रू असणाऱ्या राक्षसी औरंग्याच्या मोगली कैदेत व्यतीत करावी लागली. 29 वर्षांपैकी 17 वर्षे महाराष्ट्रात औरंगजेबाच्या छावणीत नजर कैदेत त्यांना राहावे लागले. जिथे छावणीचा तळ पडेल तिथे त्या दुर्दैवी माय लेकरांची फरफटत होईल. स्वराज्यात राहूनही त्यांना स्वातंत्र्य उपभोगणे नशिबात नव्हते. इतकंच काय तर औरंगजेबाच्या कैदेत असताना त्यांच्याकडे औरंगजेबाने दुर्लक्ष केलेलं दिसतं, कारण महाराणी येसूबाईंना औरंग्याच्या कैदेत असताना कर्जबाजारीपणाला सामोरे जावे लागले होते. येसूबाईंनी चिंचवडच्या देवस्थानाला लिहिलेलं पत्र तसं उपलब्ध आहे. त्यात त्यांनी आर्थिक मदत मागितली आहे. त्यात त्या म्हणतात की अहमदनगरच्या सावकारांकडून पैसे मागितल्यास सावकार ते पैसे देण्यास मनाई करतायत. पैशाची खूप तंगी आहे, मदत व्हावी, असं महाराणी येसूबाई त्या पत्रातून म्हणत आहेत. म्हणजेच स्वराज्याच्या महाराणीची ही अवस्था. त्यात सावकारांनी पैसे देण्यास नाकारावं, ज्या सावकारांना स्वराज्यात आश्रय दिला गेला होता. इतकी हालाकीची परिस्थिती महाराणी येसूबाईंवरती आली होती. खर्चायला पैसेही नव्हते आणि कोणी कर्जही द्यायला तयार नव्हतं. पुढे औरंग्याच्या मृत्यूनंतर राणी येसूबाई व शाहूंची रवानगी दिल्लीला करण्यात आली आणि त्यानंतरची 12 वर्षे परमुलकात वनवास सहन करावा लागला. प्रभू रामचंद्रांना किंवा पांडवांना 14 वर्षेच वनवास होता. त्या वनवासातही ते स्वतंत्रपणे श्वास घेऊ शकत होते. पण येसूबाईंना 29 वर्षे पारतंत्र्यात वनवासात घालवावी लागली. 1690 ते 1719 अशी 29 वर्षे त्यांनी कैदेत कशी काढली असतील याची नुसती जरी कल्पना केली आपण तरी अंगावर काटा येतो. आजूबाजूला परधर्मीय पुरुष माणसे, संपूर्ण वातावरण परकीय, खाणे पिणे, रीतिरिवाज, पोशाख सारे अनाकलनीय आणि अबोध असताना त्या मात्र परिस्थितीशी कशा काय सामोऱ्या गेल्या असतील. मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांवरती जुलूम करणारा औरंगजेब महाराणी येसूबाईंशी कसा वागला असेल, त्याच्या क्रूर वृत्तीशी त्यांनी कसा सामना केला असेल, धर्मांतराच्या आणि अब्रूच्या भीतीच्या सावटात त्या 29 वर्षे कशा राहिल्या असतील, आपला धर्म आणि अब्रू त्यांनी कशी सांभाळून ठेवली असेल, या इतक्या वर्षात त्यांचे मानसिक संतुलन ढळले कसे नसे. इकडे छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराराणी यांनी स्वराज्य वाढवले. मराठ्यांची वाढती दहशत पाहता 1707 मध्ये मराठा साम्राज्यात दुफळी माजवण्यासाठी शाहू महाराज यांना सोडण्यात आले. पण त्यांनी मोगलांविरुद्ध लढाई उभारू नये यासाठी येसूबाईंना मात्र कैदेतच ठेवण्यात आलं. अखेर बाळाजी विश्वनाथ म्हणजेच पहिले पेशवे यांनी त्यांची सुटका केली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्ली दरबारात झगडे सुरू झाले होते. बादशाह फारुख सियर आणि त्याला गादीवर आणणारे सय्यद बंधू यांच्यात वितुष्ट आले. सय्यदांचा नाश करण्यासाठी बादशाहच्या खटपटी सुरू झाल्या. आत्मरक्षणार्थ सय्यद बंधूंना मित्र शोधावे लागले. आपले उद्दिष्ट गाठण्यासाठी मराठ्यांची मैत्री करणे त्यांना भाग होते. त्यामुळे दक्षिणेचा सुभेदार सय्यद हुसेन अली याने पेशवे यांमार्फत मराठी राज्याशी नवा तह केला. त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य बिनशर्तपणे शाहू महाराजांना देण्याचे ठरले. शिवाय दख्खनच्या 6 सुब्यांचा चौथ आणि सरदेशमुखी हे हक्कही मान्य करण्यात आले. याच्या मोबदल्यात शाहू महाराजांनी 15,000 फौजांनीशी दख्खनच्या सुभेदारास मदत करावी आणि चोर चिलटांचा बंदोबस्त करून मुलकाची आबादी राखावी या अटी करारनाम्यात ठरल्या. या करारनाम्यावर बादशाहकडून शिक्कामोर्तब व्हायचे होते. बाळाजी विश्वनाथ फौजा घेऊन सय्यद बंधूंच्या साह्याने नोव्हेंबर 1718 मध्ये दिल्लीस गेले. दिल्लीत सत्तांतरण झाले. फरुख सियरला गादीवरून हटवून मोहम्मद शाह गादीवर आला. 1719च्या मार्च महिन्यात सनदांवर नव्या बादशहाचे शिक्कामोर्तब झाले आणि बाळाजी पेशवे, महाराणी येसूबाई व त्यांच्या सोबत मराठी सैनिक जे अटक होते त्यांना घेऊन साताऱ्यास आले. साताऱ्यात आल्यानंतर महाराणी येसूबाईंनी 29 वर्षांनंतर स्वराज्यात मोकळा श्वास घेतला. मुघल सरदारांच्यातील कपट आणि आपापसातील बेबनाव यांचा फायदा घेऊन ते युक्तीने सुटले. त्या स्वराज्यात आल्या तेव्हा त्यांचे वय झाले होते 60 वर्षे आणि अखेर 4 जुलै 1719 रोजी महाराणी येसूबाई मराठ्यांची त्यावेळची राजधानी असलेल्या साताऱ्यात पोहोचल्या. साताऱ्याच्या वेशीवर त्यांचं भलं मोठं जंगी स्वागत करण्यात आलं आणि हा महाराष्ट्राच्या इतिहासातील एक मंगल क्षण होता. महाराणी येसूबाईंनी राजकारणातून निवृत्ती घेतली होती, परंतु शाहू महाराजांना ते सल्ला देत असत. मराठा साम्राज्याच्या सीमा नर्मदे पार जाताना त्यांनी पाहिल्या. मराठा साम्राज्य वाढताना पाहून आपल्या त्यागाचे फळ त्यांना मिळाल्यासारखे नक्कीच वाटले असणार. दान धर्म चिंतन यात त्यांनी आपले राहिलेले आयुष्य मार्गी लावले. इसवी सन 1730 मध्ये महाराणी येसूबाई यांचा नैसर्गिक पद्धतीने मृत्यू झाला.
मात्र आपल्या मराठ्यांचं दुर्दैव हेच आहे की येणाऱ्या पिढीसाठी, आपल्या रयतेसाठी हा महाराष्ट्र, हिंदू धर्म, स्वराज्य हे सगळं वाचवण्यासाठी आपला अख्खं आयुष्य खर्ची घालणारे महापुरुष किंवा अशा सम्राज्ञी आणि त्यावेळचे कित्येक मावळे यांच्यामुळे आपले अस्तित्व आहे. आपल्याला हे सुंदर आयुष्य मिळालेलं आहे. त्यांच्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नसते, ना आपण कधी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. असंच महाराणी येसूबाई यांची इतिहासाला ना जन्मतारीख माहिती आहे, ना मृत्यूची तारीख ठोस सांगता येते, ना त्यांच्या समाधीची ठोस जागा सांगता येते. येसूबाईंच्या मृत्यूनंतर 300 वर्षांनी सातारा येथील संगम माहुली येथे एका समाधीचा शोध लागला आहे. ती समाधी येसूबाईंची असावी असं इतिहास संशोधक काही कागदपत्रांच्या आधारे सांगतात. मात्र या छत्रपतींच्या महाराष्ट्रात महाराणी येसूबाईंच्या समाधीचा शोध लागायला 300 वर्ष लागली. शंभूराजांची बदनामी होत राहिली. महाराणी ताराराणी, महाराणी सईबाई अशा कित्येक वीरांच्या आणि सम्राज्ञींच्या समाध्या किंवा पूर्वजांच्या समाध्या असो, गडकिल्ले असो, त्यांची अशी अवस्था होणं म्हणजे शिवरायांचे पाईक म्हणून आपल्यासाठी लज्जास्पद आहे. येसूबाई यांच्या त्यागाचा आणि बलिदानाचा इतिहास सर्वतोमुखी करणे आणि त्यांच्या असीम त्यागाला वंदन करणे इतके तर आपण नक्कीच करू शकतो. त्यांनी केलेल्या त्यागासाठी त्या माऊलीला मानाचा मुजरा. जय शिवशंभू.